अहिल्याचा उद्धार झाल्यानंतर रामजी गुरुदेवांच्या पाठीमागून पुन्हा पुढच्या प्रवासाला निघाले. प्रवास सुरू झाला. मिथिला जवळ जवळ येऊ लागली. प्रवास चालू आहे मिथिलेच्या दिशेनं. पुन्हा एकदा आनंदाचं वातावरण भोवताली प्रकट झालं. पुन्हा एकदा पक्ष्यांचा किलबिलाट उमटू लागला. पुन्हा एकदा वृक्षवल्लरींची शोभा अवतीर्ण झाली. गंगेचा काठ लागला. गंगा प्रकट झालेली समोर पाहून सर्वांनी गंगेला नमस्कार केला. गंगेचं स्नान घडलं. त्या ठिकाणी काही वेळ काही अवकाश दिला गेला आणि पुन्हा गंगेला अभिवादन करून रामराय पुढे निघाले. आता मिथिला जवळ येऊ लागली होती. मिथिलेमधली मंदिर शिखर दिसू लागली होती. मिथिला जवळ आली बघा. मिथिला जवळ आली आणि मिथिलेतलं एक आंब्याचं वण सगळ्यांच्या दृष्टीला पडलं. अलीगड सासूरवाडी. आंब्याची ती बाग पाहिली. सगळ्यांच्या अंतःकरणाला आनंद झाला. विश्वामित्र मुनी म्हणाले, राम आपण काही वेळ इथंच विश्रांती घेऊया बघ. आणि एका आंब्याच्या झाडाखाली विश्रांतीसाठी गुरुदेव विश्रांतीसाठी थांबले. आणि रामजी लक्ष्मणजी म्हणाले, आपण बाग बघून येऊया. गुरुदेवाची परवानगी घेतली. बाग बघण्यासाठी राम लक्ष्मण तिकडे गेले. आणि त्याच वेळेला काही माणसांनी पाहिलं. धावत गेले. वर्दी दिली गेली. जनकजींना सांगितलं गेलं, विश्वामित्र मुनी 2 राजपुत्रांना घेऊन आले आहेत. विश्वामित्र मुनी आलेत. राजा जनक धावला. शतानंदजींना सोबत घेतलंय. गुरुदेव शतानंद त्यांच्या सोबतीनं धावत आले. चरण स्पर्श केला. विनवणी केली, महाराज आपण इथपर्यंत आलात. मला फार आनंद वाटला. आता राजवाड्याकडे येऊया. पण तेवढ्यात रामजींचं आगमन झालं. लक्ष्मणजी सोबत आहेत. राम आणि लक्ष्मणाचं दर्शन घडलं बघा जनकजींना. जनकजी बघायला लागले आणि एकटक बघत राहिले. एकटक बघू लागले. रामरायांचा दर्शनाचा तो प्रभाव असा होता. आल्याबरोबर एक तर उठून उभा राहिले होते. प्रभाव, पण त्या प्रभावातच आनंद विभोर होऊन जनकजींनी विश्वामित्र मुनींना विचारलं, महाराज कोण आहेत हे 2 बालक? सुंदर 2 बालक मुनिकुल तिलक केंद्रकुल पालक. बाबाजी कोण आहेत ही 2 बालक? पुण्या मुनी कुळाचे कुलदीपक आहेत. सुंदर 2 कोणत्या? मुनिकुल राजकुळाचे नृपकुल पालक. हे पालक आहेत. ब्रह्म जो निगमाने ती काही गावा. ब्रह्म जो निगमाने ती काही गावा. उभया पेश धरी ती सोयी आवा. सुंदर 2 बालक मुनिकुल तिलक केंद्रकुल पालक. जनकजींनी विश्वामित्र मुनींना विचारलं, बाबाजी कोण आहेत हे 2 राजपुत्र? विश्वामित्र मुनी म्हणाले, महाराज हे रघुकुल दीपक महाराज दशरथांचे पुत्र आहेत. हा जो सावळा राजकुमार दिसतो आहे ना तो राम. आणि हा त्याचा कनिष्ठ बंधू लक्ष्मण त्याचं नाव. दोघांकडे पाहत राहिले. जावयाचं दर्शन घडलं होतं गड्या. पहिल्यांदा बघितला होता जावई. खरं तर इथंच पसंत पडला होता. पण होता म्हणून नाईलाज होता. बोलून दाखवता येत नव्हतं. नाहीतर जावई पसंत पडला होता. विश्वामित्र मुनींना विनंती केली राजानी, महाराज आता आपण इथं थांबू नये. आमच्या बरोबर चलावं. आपल्या सोबत
एका राजकुळाचे वंशज आहेत, त्यांना त्यांच्या पद्धतीनं सन्मान होणं अपेक्षित आहे. आपण आमच्या समवेत आमच्या राजप्रसादाकडे यावं. पुन्हा एकदा विश्वामित्र मुनी शतानंदजींच्या बरोबर पुढे चालू लागले आणि सर्व मंडळी या दोन महापुरुषांच्या पाठीमागून चालू लागले. आनंद भवनात आले. आनंद भवन जनकजींच्या एका राजप्रसादाचं नाव. आनंद भवनामध्ये आले. त्या ठिकाणी विश्रांती झाली. दुपारची वामकुक्षी विश्रांती झाली बघा, आणि विश्रांतीचा वेळ सुद्धा निघून गेला. विश्रांती संपली.